टर्न झालं असं आहे. येता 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 अजून हां गेलो गेलो गेलो. हाय पडता सारखं मग आहे. गेलो कंप्लीट भितर गेलो. गुलाब ना म्हणतोय बाबा तेरिसा पड्या रे यायला नागी नाही वेलकम म्हणतात म्हणून वेलकम आलं तो वेलकम चौथी खंय इकडे सोडपा रे ती डोंगरा कडेन जगड पळयता याप्पा ये उचलून बघ. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.